आज शेवट ठेवतोय सांगून तुला ठेवी जो उलटी टांगून. कृष्णाला चोर म्हणून बदनाम झालेला आहे तो, पण तुझ्यासाठी राधे, गवळणीनो, पोरीनो, चंद्रा, मंदा, ज्या कोणी आहात तुम्ही, तर तुमच्यासाठी मी जो चोर झालो त्या चोराच्या पलीकडचा मी काय आहे, आणि तरी पण तुम्ही फसफट्या काढता म्हणून सांगतोय. लय आगावगिरी गेली, उलटा टांगून ठेवीन. हा अग आले दूर फाट काढी न दूर कलमाला ठेवीन बांधून. आज शेवटचं ठेवतोय सांगून, आज शेवटचं ठेवतोय सांगून तुला ठेवीन उलटी टांगून. आज शेवटचं ठेवतोय सांगून तुला ठेवीन उलटी टांगून. तुझी गट